रामपादाब्ज संलग्नम शांतं दांतं प्रियं वदम विद्याधीश गुरुं वंदे मृदुपूर्वं प्रभाषिणम. ह्या श्लोकांतू पूरा स्वाम्याला गुण इले. रामपादाब्ज संलग्नम. स्वामी निरंतर रामाल पूज करताचे, रामाल उपासक संतत आराधक. स्वाम्याल मन केदनाय रामाल पादारविंदाचेरी असता. रामपादाब्ज संलग्नम आणि खई अन्यत्र मन वचना. रामाल पादारविंदाचेर स्वाम्याला सर्वदा मन आश्य वचुनु, सर्वदा राम ध्यान कोरचे वचुनु, रामाल चिंतन कोरचे वचुनुची तान्नी शांतम. रामाल गुण वाल्मीकी वर्णन करताना सतु नित्यम प्रशांतात्मा. रामू प्रशांतात्मा काही शांत स्वभावाचो. रामाल गुणच आमगेला स्वाम्याला भितर राहिला त्या शांतता. दांतम पळय दांत म्हणरी दांतिमान. दांती म्हणरी तपः क्लेश सहिष्णुताम. रामाल भितरी आम्ही तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणताना फलमूला शिनौ दांतौ रामाक दांतहा म्हणून म्हणले. त्या दांती म्हणेल गुण स्वाम्याला भितर असं. रामाले गुण स्वाम्याला भितर राहिला. दांती म्हणरी तपस्य केल्लेल त्यानं आमगेले शरीराक क्लेश दत्ता. त्या क्लेश सहन करून घेऊचे सामर्थ्य स्वाम्याक असं. प्रियंवद राम कोण इलरी तांक प्रीती दावची तशी उल्लेत असेल काय. कोणाक मना दुःखे ना आमगेले पूज्य स्वामी जाल्यार तशी कितली की धूरचान येऊन असताची स्वाम्या प्रियंवदः प्रियंवदम प्रीती दावची तसल उत्तर उल्लेताची. आजपर्यंत कोणाक मना दुःख दावचे तसल कटू वचन आमगेले स्वाम्याला तोंडाच्यान येईन. मृदुपूर्वम प्रभाषिणम. रामाले गुण वर्णन करताना सच नित्यम प्रशांतात्मा मृदुपूर्वम प्रभाषते. त्याची गुण हा स्वाम्याला समन्वय करता. मृदुपूर्वम प्रभाषिणम. स्वाम्या मृदुभाषी सॉफ्ट स्पोकन म्हणतात. रामू सॉफ्ट स्पोकन असेल काही. माका दिसता आत्ता आमगेले पूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याला तिथले सॉफ्ट स्पोकन संत आमकां आयच्या दिवसा अत्यंत विरळ पळोवचे मेळचे. रामाल भितर कसन गुण आसा त्या पुरा गुण स्वाम्याला भितर संक्रांत जाला.